आखाती युद्धाचा कांदा निर्यातीवर परिणाम होतोय। आखाती देशांमध्ये होणारी भारतीय कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणामध्ये घटलेली आहे। मार्च 2026 मध्ये निर्यात सुमारे 45% कमी झाली आहे। निर्यात घटल्याचा परिणाम लासलगाव बाजार समितीतील कांदा दरावर दिसून आलेला आहे। दर घसरल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय। कंटेनर भाडे नियंत्रणात आणून कांदा निर्यातीला किमान 10% सबसिडी द्यावी अशी मागणी निर्यातदारांकडून करण्यात आली आहे। 2025 मध्ये मार्च महिन्यात कांद्याची निर्यात 600-650 कंटेनरच्या जवळपास झाली होती आणि तीच निर्यात आज कुठेतरी 2026 मध्ये मार्च महिन्यात 350 कंटेनरच्या जवळपास आली। तर यामध्ये 40 ते 45% घट झाली आणि एकंदरीत निर्यात जर बघितली आपण तर 35% घट झाली। तर याचा फार मोठा परिणाम आपल्या कांद्याच्या बाजारभावावर होतोय।